विद्यार्थ्यांना शासनाकडून शाळेत पोषण आहार दिला जातो. जळगावसह राज्यभरात 2017-18 वर्षाचं शालेय पोषण आहार पुरवठ्याचं कंत्राट नुकतंच देण्यात आलं. मात्र दरवर्षीप्रमाणे यंदाही बाजारभावापेक्षा चढ्या दरानं धान्याचे दर शासनानं मंजूर केल्याचं पुढे आलंय. शालेय विद्यार्थ्यांची शैक्षणिक गळती कमी व्हावी या उद्देशानं शासनानं मध्यान्ह भोजन योजना सुरू केली. मात्र सध्या शालेय पोषण आहाराची ही योजना विद्यार्थ्यांऐवजी अधिकारी आणि ठेकेदारांचाच पोट भरतीये. त्याला कारणही तसंच आहे. जळगाव जिल्ह्यात गेल्या 3 वर्षापासून विविध कारणांनी शालेय पोषण आहाराचं प्रकरण चांगलंच गाजतंय. त्यामुळे केवळ ठेकेदार अदलाबदली करून पोषण आहाराचं कंत्राट यावर्षी दिलं गेलंय. विशेष म्हणजे हा ठेका देताना यावर्षीही शासनानं धान्याचे दर खुल्या बाजारभावापेक्षा अधिक दरानं दिल्याचं समोर आलंय. मुळात कंत्राट देताना उत्कृष्ट मालाचे दर ठेकेदाराला शासनाकडून मंजूर करण्यात आलेत. प्रत्यक्षात पुरवठा करताना मात्र ठेकेदार निकृष्ट मालाचा पुरवठा करतोय. निकृष्ट मालाच्या पुरवठ्यातून ठेकेदार गब्बर होतात, तर दुसरीकडे चांगल्या पोषण आहारापासून मुलं वंचित राहतात. बळीराजाला हमी भाव मिळत नाहीये आणि इकडे पुरवठादारांना 2-2, 2.5-2.5 हजार रुपये क्विंटलने जास्तीचा भाव या टेंडरांमध्ये मिळतोय. हे टेंडर होतं कसं आहे नेमकं? शासन मान्यता देतच कसं आहे या टेंडरला? म्हणजे याच्यात नक्कीच कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय असं दिसतंय. यात असं काही शंका वाटत नाही. याच्यात जर खूप पारदर्शकप्रमाणे चौकशी केली तर नक्कीच मोठा घोटाळा उघडकीस येण्यास हरकत वाटत नाही. शासनाने मंजूर केलेल्या पोषण आहारातील धान्याच्या किमतींची व्यापाऱ्यांकडे जाऊन पडताळणी केली असता धक्कादायक माहिती मिळाली. पोषण आहाराच्या कंत्राटात मंजूर करण्यात आलेल्या धान्याच्या दरापेक्षा व्यापाऱ्यांकडील अतिउत्कृष्ट मालाचे दर अत्यंत कमी असल्याचं वास्तव समोर आलं. डाळींना भाव नसल्याची व्यापाऱ्यांची ओरड आहे, मग पोषण आहाराच्या ठेकेदाराला मंजूर करण्यात आलेले दर आले कुठून? असा सवालही उपस्थित केला जातोय. आज जळगावमध्ये जे चांगल्या प्रकारचे जे माल आहेत, जसं मूग शिर्डी वगैरे जर शॉर्टेज घेतली आपण तर 56 रुपये आहे. त्याच्यानंतर तुमचे मसुराचा रेट पण 45, पण हे सर्व शॉर्टेजचे रेट आहेत. सुपर मालाचे चांगल्या क्वालिटीचे जे उत्तम उच्च प्रतीचे असतात त्याचे. त्याच्यानंतर चण्याचा रेट आहे आज 53 रुपये तुमचा. मुगाचा रेट आहे तुमचा इथं 56-60 रुपयेपर्यंत आहे मुगाचा रेट. त्याच्यानंतर तुमची मटकी जी आहे चांगल्या प्रतीची ती 42-43 रुपयाची रेट आहेत त्याचे. 5-10 वर्षात एवढे निच्चांक भाव आहेत डाळींचे. त्या हिशोबाने दालमिल इंडस्ट्रीज म्हणजे फार कमी, नाही तर जळगावचा गड समजले जाणारे आज दालमिल इंडस्ट्रीज. पण हे भावांच्या ह्याच्यामुळे आणि गव्हर्नमेंटच्या पॉलिसीजमुळे दालमिल उद्योजक फार विचित्र परिस्थितीत झालेला आहे. आणि जे भाव आजच्या तारखेत जे कधी आम्ही पाहिले नाही एवढे 5-10 वर्षात ते एवढे निच्चांक भाव आहेत. जळगाव जिल्ह्यातील शालेय पोषण आहाराचा ठेका आधीच वादात सापडलाय. असं असताना नवीन ठेक्यात निदान काहीतरी पारदर्शकता जपली जाण्याची आवश्यकता होती. मात्र पारदर्शी सरकार पुन्हा व्यापाऱ्यांचंच भलं करतंय आणि याला जिल्हा परिषदेतील स्थानिक अधिकारीही तितकेच जबाबदार आहेत. विकास भदाणे, झी मीडिया, जळगाव.